गुड मॉर्निंग, हॅव अ नाईस डे. सर्वांना नवीन दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमचं स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज नवीन काहीतरी पहा. तर बाहेर ढगाळ वातावरण आहे, 4 दिवस झाले ढगाळ वातावरण आणि पाऊस. अशा वातावरणात आम्ही माझा आहे ते नेहमीचं काम करतो. थोडं निसर्गाच्या सानिध्यातलं तुम्हाला दृश्य दाखवतो, अवतीभोवतीचा परिसर दाखवतो. तर पाहूया चला. पुरती सगळं पाणीच पाणी झाले. बारीक सांगितलंय सगळं. ओके, चालू ठेवा लागते. तुम्ही आहे सगळी, तुम्ही बघितलंय सगळं. पावणे 9 वाजलेले आहेत आणि आता मला आंघोळ करायची आहे. अजून मी आंघोळ केली नाही. काम होतं घरी, ते काम केलं. आज एकादश आहे, आषाढी वारी आहे आणि आषाढी वारीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आंघोळ पाणी सर्व आवरावरी झाले. आता मेडिकलमध्ये निघालोय, नाश्ता मेडिकलमध्येच करणार आहे. चला मेडिकलमध्ये जाऊया. सगळी आवरावरी झाली, सर्व व्यवस्थित ठेवलं. काही पेशंट औषध दिली पेशंटना. तर आता थोडा नाश्ता घेऊन येतो. नाश्ता इथेच करणार आहे आणि पुन्हा मग आपलं दररोजचं काम. मंगळ ग्रह तुमच्या जवळ फिरतो, तर तुमचं काय मत आहे याला? तुम्ही काय म्हणू शकता? शकून काप शकून. तुम्ही लखन महाराज फॉरन गाड घ्या, तोडगा मिळेल. कॅरी बॅग तुम्ही मागल्यावर दिली त्या का मला? खराब व्हायला लागले काय? बघा जरा, नाही बघा, बघा तुम्ही जरा फटते लगेच. त्यात आणि क्वालिटी आहे का? द्या लहान, जरा लहान मधले द्या. आमचे बिल्डर भाऊ आलेले आहेत. बघा लुकिंग सो हँडसम, कसे दिसत आहेत रुबाबदार. नको म्हणतोय बघायला. ठीक आहे, तरी सुद्धा बघूच नाही. बस हे बघा, क्यूट आणि प्रोफेशनल स्वभाव अक्षय यांचा. ओके यार, काय पोरानो कुठं निघालाय? कुठं चाललाय? कुठं दुट्टी चालवाय? कुठं सोन्याचं उत्खनन करायचं? सोन्या दादा, होय सोन्या दादा, काय दौराय? तिकडं कुठं बरं की असं जायचं आपल्या खाली? हा हा बरं की बिल्डर दिसत आहे. बिल्डर शेखांना किती वाजता व्यायाम जात आहे? साडेसहा, साडेसहा, साडेआठ. गर्दी पूर्णतः कमी झालेली. तर आता घरी जायचं, जेवण करायचं आणि पुन्हा जनावराकडे जायचं आहे आणि एक ठिकाण बघायला जायचं आहे. तर चला मेडिकल बंद करायचं आहे. 2 वाजलेले आहेत. तर जनावरांना वैरण पाणी करा निघालो आणि एक ठिकाण आहे जे पाहण्याजोगं, तर तिकडे निघालो आहे. तुम्हाला दाखवतोच मी पुढं.
पृथ्वी सोबत आले पृथ्वीच्या शाळेमध्ये शिकायला येते. हे बघा ही पुढे शाळा आहे. काय काय नाही आली जरा काम आहे जाऊन या म्हणलं इथं येऊ ना ह्याला काय नाही बघा आहे ना बरं जेवण जेवण खान झालं नाही चालते चालते येऊ का मग काय चाललंय का आपलं उद्योग. ही भारतीय विद्यापीठ प्राथमिक व माध्यमिक प्रशाळा या डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. पोलीस अकॅडमी इथं ट्रेनिंग दिलं जातं पोलिसांना. ती इथून एक दोन असे डोंगर आहेत दोन ते पार जावं लागतं तिथं आहे ते ठिकाण. तर ते आपण पाहणारच आहोत पुढे. तर पैलवान चालत असताना त्याला दम भरत नाही कारण तो पैलवान आहे आणि ज्याला दम भरतो तो माझ्यासारखा पैलवान काडी पैलवान. डोंगरावरती चढायचं म्हणजे साधी कसरत नाही तर फार कसरत घ्या लागते. आता इथून हा नजारा बघा. ही समोर शाळा तुम्हाला दाखवली आणि हा असा भव्य नजारा इथून दिसतोय बघा. बांबड्यामचं इकडे पुढल्या साईडला आहे. पाऊस येतोय जातोय आधीमध्ये. तर हे डोंगरावरती एक देवीचं मंदिर आहे ते पाहूया ते कसं आहे. आम्हाला आता इथून खाली जायचं आहे पण वाट सापडे ना झाली खाली जायला लागते. हे पहा दृश्य बघा पुढचं कसं आहे. धरती कशी हिरव्यागार तर एक सौंदर्य नटलेली आहे पहा इथे छान वाटते. शेवटी आलेलं आहे आम्हाला वाट मिळालेली आहे. कॅनोला असं गेलाय खूप लांब पर्यंत कॅनोला आहे. आता सध्या तर रेल्वेला पाणी नाही यार. पोलीस ग्राउंड कुठं आहे वाट कुणीकडे आहे प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे. रडत पडत अडत जाऊ तरी बी घेऊनच राहू दाखवून खाऊ यांना आता अडत पाहिजे रुबाब पाहिजे रुबाब. काही ठिकाणी जास्त काही ठिकाणी कमी पाऊस आहे आणि अशातच पेरण्या चालू आहे. पावसाळी मौसम म्हटलं की पेरण्यांचाच काळ असतो आणि आता सर्वत्र पेरण्या चालू आहेत. आता आपण पाहिलंच ठिकाण जवळच आलेलं आहे आणि आम्ही रानातून जशी वाट मिळेल तसं निघालेलं आहे. काय मामा आलेलो आहे शेवटी चालत चालत खूप लांबून आलो आणि इथून आपण ज्या ठिकाणी येणार होतो त्याचं प्रवेशद्वार आहे पोलीस प्रशिक्षण केंद्र जिथे आज इथून चालू होते. तर इथून आपण आज जाणार आहे तर पाहूया परमिशन घेऊया आधी. आपल्याला पूर्ण व्हिडिओ करायचा आहे त्यातला बघूया परमिशन मिळेल तर. तर आम्ही जिथून निघालेलो तिथून आज जाण्याचा मार्ग नाही आहे. आम्ही चुकलेलो तर रस्ता चुकल्यामुळे आम्हाला त्यांनी सांगितलं की पुढून एक रस्ता गेला आहे मेन प्रवेश द्वारचं गेट दुसरं आहे तिथून जावा. तर आता परमिशन बघूया मिळते का तिथे गेल्यानंतर. तर आता जवळ आलो आहे आम्ही तर इथे एक बसते ह्याच्या पलीकडेच पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे तर त्यात जायचं आहे आपल्याला. तर इथूनच रस्ता गेला जाव्या. तर हे मंदिर आहे बघा गडाच्या आई प्रसन्न या देवाचं मंदिर आहे. तर इथं आलेलो आहे आम्ही आणि आता इथून पुढं जायचं आहे तो रोड गेला आहे केंद्रापाशीच. तर ठीक आहे जाव्या. तर हे पहा हा एरिया आहे. हा ही झाडं ही वगैरे सगळं दिसतं हे कंपाऊंड मारलेलं हे ह्याच्या आत आपण जिथं जाणार आहे ते ठिकाण आहे.
फायनली आम्ही पोचलेलो आहे प्रशिक्षण केंद्रापाशी आणि बघूया आता आत प्रवेश देत आहेत का आपल्याला. हे पहा हे आतील केंद्राचाच एक भाग आहे. इकडं अशी वाड्या वस्ती आहेत भरपूर घर आहेत इकडं मागच्या साईडला. ठीक आहे बघूया आता कसरत आहे खरी आत जाऊन देत आहेत का नाही बघायची. ठीक आहे पहलवान. ठीक आहे चला. इथूनच विचारून आलो आम्ही तर जाण्यास परवानगी नाही आहे आत त्यामुळे आज काय पाहू शकत नाही जाऊन. तर इथून 2-3 किलोमीटर चालत आलेलो तो आमचा वाया गेला तो वेळ. तर ठीक आहे चला त्यांची काय जी प्रोसेस असेल त्या नियमानुसार आपण पण राहिलं पाहिजे. तर ठीक आहे बाहेरूनच आपण दृश्य पाहूया. तर इथे गांडूळ खर्च प्रकल्प आहे. यायची मेहनत वाया गेली आम्हाला ती प्रशिक्षण केंद्रामध्ये जाऊन पूर्ण माहिती घ्यायची होती पण ते काय घेता येत नाही कारण त्यांचे काही नियम आहेत अटी आहेत त्यानुसार आम्हाला परवानगी नाही मिळाली. तर ठीक आहे आता माघारी निघालो. इकडं वसाहती आहे मोठी घरे भरपूर आहेत आणि इकडं प्रशिक्षण केंद्र असल्यामुळे मोठं बहुतांनी वसाहती झालेली आहे त्यांच्या. चालून चालून पिट्टा पडलाय. तर रस्त्यानं असं 2 किलोमीटर जायचं आहे. आपली गाडी आहे तिथं उभी. पटकन घरी जायचं आहे आवरावरी करायचं आहे पुन्हा मेडिकल उघडायचं आहे. ज्या वाटेने आम्ही गेलो होतो त्या वाटेने आता परत आलेलो आहे मी. फायनली आम्ही शाळेपाशी पोचलेलो आहे. तर चला जाऊया. फायनली घरामध्ये आलेलो आहे. काहीतरी खाणार आहे पुन्हा मेडिकलमध्ये जाणार आहे. तर तो आज चालून एवढं वैतागलो 2-3 किलोमीटर चाललो आधी तिकडे जायसाठी पुन्हा येऊन 2-3 किलोमीटर आलो. चाललो 6-7 किलोमीटर चाललो पोलीस एवढं जाऊन गेलो. वैतागला असला झीट असली आली तिथे गेलो. चालून आधीच वैतागलो होतो त्यात नाही म्हटलं मोबाईल नव्हतं यायचे डेमो आहे ती तुला नाही कळायचं कळाल तुला अजून मोठा होऊ सांगतो तुला काय म्हणलं. हा मग काय विशेष काही सुद्धा नाही. व्हिडिओ छान झाला पाहिजे हीच माझी इच्छा आहे. फार मी खरंच कष्ट केलं होतं जायसाठी तिथं मला बघायचं होतं सगळ्यांना ते प्रशिक्षण केंद्र काय आहे ते युट्यूबच्या माध्यमातून दाखवायचं होतं सगळ्यांना. परमिशन दिली नाही त्यामुळे जरा वाईट वाटते. परवानगी घेऊन जाऊ आणि इथला व्हिडिओ सगळा करूच. ईद मुबारक. ओके हाच खरा धर्म. एवढंच लक्षात ठेवा एकमेकाच्या सुखात सुख दुःखात सुख दुःख वाटून घेणं हीच आपली परंपरा संस्कृती. एवढंच लक्षात ठेवा सर बाय. ओके आम्ही जातो का. ओके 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 येतो. चालतं चालतं भेटू. तुम्हाला थोडा बाहेरचा व्ह्यू दाखवतो. आता 6:30 वाजले. थोडं बाहेरचं बघूया माणसांची रिलचल बघूया काय चाललंय काय नाही बघूया. ईद मुबारक भाईजान. थँक्यू भावा. तुम्हाला पण ईद मुबारक. झालेलं आहे फायनली पेशंट एंड झालेलं आहे. माझं पण टायमिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.